सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। गणेशोत्सवास केवळ 2 महिने राहिले असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मूर्ती शाळांमध्ये लगबग वाढली आहे। मूर्ती बनवणं, मातीकाम, मूर्ती शेडिंग सुरू आहे। वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी येथील मूर्तिकार हेमंत मटकर यांच्या गणेश मूर्ती शाळेतही लगबग सुरू असून येथे लगदा, टिश्यू पेपर, गोमय शेण आणि मातीपासून गणेश मूर्ती बनवल्या जातात। या मूर्तींना पुणे, मुंबई, कोल्हापूर येथे मोठी मागणी आहे। या गणेश मूर्ती शाळेत बचत गटांच्या महिला सुद्धा मूर्ती बनवतात। दरवर्षीप्रमाणे दसऱ्याला मूर्त करतो आणि चांगल्या पद्धतीने माझं काम होतं, त्याच्यामुळे मागणी पण भरपूर आहे। आणि त्याचप्रमाणे मी टिश्यू पेपरपासून गेल्या वर्षी थोडे बनवले, यावर्षी जास्त लोड देऊन बनवले। याच्यातल्या मूर्त्या मी 100 मूर्त्या पाठवल्या मुंबईला टिश्यू पेपरच्या। तसंच लगद्याच्या मूर्त्या मी पाठवल्या, ते पहिल्यापासून आहे 3-4 वर्ष लगद्याच्या मूर्त्या। आणि त्याच्यात खास आकर्षण म्हणजे माझं गोमयचं आहे, गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून बनवलं, इको फ्रेंडली मूर्ती। टिश्यू पेपर हा आम्ही बाहेरून आणतो, पावडरप्रमाणे मागवतो आणि नंतर आम्ही स्वतः व्हायटिंग पावडर टाकून टिश्यू पेपरची पावडर बनवून मग त्याच्यावर या मूर्त्या बनवतो। आतमध्ये फक्त खडागम वापरतो। तसंच याचं आपलं लगद्याचं स्वतः आम्ही ते लगदा बनवतो, हवा असले तर विकतही लोकांना देतो, पुरवतो आम्ही। आणि आज सध्या तर आमच्या सर्व मूर्त्या सध्या लगद्याच्याच चालू आहेत, मोठ्या 5-6 फुटापर्यंत। पहिलं मी सुरुवातीला टिश्यू पेपरच्या बनवल्या, मुंबईतली ऑर्डर होती इले पार्लेची, तिथे पाठवले, 100 मूर्त्या पाठवल्या। आणि आत्ता जी दुसरी लगद्याचे चालू आहे ते लगद्याचे मी त्यानंतर मग लगद्याच्या बनवायला घेतले, ते थोडे मुंबईला पाठवले। आता कालच येऊन एक गोव्यावाला गेला आहे पार्टी, त्याला पेंटिंगमध्ये पाहिजे। मी बोललो पेंटिंग शक्य होणार नाही, तरी पण जर झालं तुझा माणूस असेल तर मी पेंटिंग करून दे। महिला आज माझ्याकडे 4 वर्ष आली, 4-5 वर्ष बचत गटांना महिलांना मी एकत्र बोलून त्यांच्याकडून त्याला ट्रेनिंग पहिलं दिलं 3 महिन्याचं, आणि ते चांगल्या पद्धतीने इथे काम करत आहेत। जे हो तसं फिनिशिंग काम किंवा जोडणं, साच्यातून डायमधून संपूर्ण काढणं, इतर सर्व कामं ते करतात आणि आपलं असं काम समजून ते काम करतात।